नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं क्वीन्स क्रोशे या माझ्या खास यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत डेझीच्या फुलाचा ग्रॅनी स्क्वेअर पॅटर्न. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला हे कलर लागणार आहेत. हिरवा रंग मी बॉर्डरसाठी घेतलेला आहे, त्याऐवजी तुम्ही हवा तो रंग घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला लागणार आहे हे हुक, कात्री, स्टिच मार्कर्स आणि डार्निंग नीडल. सुरुवात करूया मॅजिक रिंगने. 3 चैन करून घेऊया. या 3 चैन हा एक डबल क्रोशे म्हणून मोजायचा आहे आणि यानंतर आपल्याला अजून 11 डबल क्रोशे करून घ्यायचे आहेत. पूर्ण करून घेऊया. आता इथे आपले 12 डबल क्रोशे करून झालेले आहेत. आता धागा ओढून मॅजिक रिंग बंद करून घेऊया आणि सुरुवातीच्या 3 चैन मध्ये स्लिप स्टिच करून राऊंड पूर्ण करून घेऊया. आता एक चैन करून धागा ओढून कट करून घेऊया. इथे आपला पहिला राऊंड पूर्ण झालेला आहे. आता हा मॅजिक रिंगचा धागा डार्निंग नीडलच्या मदतीने व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मागच्या बाजूला शिवून घ्यायचा आहे, म्हणजे आपली फिनिशिंगही लगेच होईल. आणि उरलेला धागा कट करून घेऊया. आता दुसरा राऊंड पाहूया. आता आपल्याला हा पांढऱ्या रंगाचा धागा जोडून घ्यायचा आहे. तर हा धागा तुम्ही कुठेही जोडू शकता, फक्त तो साखळीवर न जोडता 2 डबल क्रोशेच्या मध्ये जोडायचा आहे. तर 2 डबल क्रोशेच्या मधल्या जागेतून हुक टाकून धागा मागून पुढे ओढायचा आहे आणि गाठ मारून घ्यायची आहे. आता 4 चैन करून घेऊया. या 4 चैन हा एक ट्रेबल क्रोशे म्हणून मोजायचा आहे. आता 2 वेळेस यार्न ओव्हर करूया आणि पुन्हा त्याच लूपमधून धागा ओढून बाहेर घेऊया. आता पुन्हा यार्न ओव्हर करून पहिल्या 2 लूपमधून आणि पुन्हा यार्न ओव्हर करून पुढच्या 2 लूपमधून धागा ओढून बाहेर घेऊया. आता आपल्या हुकवर 2 लूप राहतील. आता पुन्हा 2 वेळेस यार्न ओव्हर करूया आणि त्याच लूपमधून पुन्हा धागा ओढून बाहेर काढूया. आता पुन्हा यार्न ओव्हर करून पहिल्या 2 लूपमधून धागा ओढून घ्यायचा आहे. पुन्हा यार्न ओव्हर करून पुढच्या 2 लूपमधून धागा बाहेर ओढून घ्यायचा आहे. आता आपल्या हुकवर 3 लूप राहतील. यानंतर पुन्हा 2 वेळेस यार्न ओव्हर करूया आणि त्याच लूपमधून धागा ओढून बाहेर घेऊया. पुन्हा यार्न ओव्हर करून पहिले 2 लूप, परत यार्न ओव्हर करून दुसरे 2 लूप. आता शेवटी 4 लूप राहतील हुकवर. आता पुन्हा एकदा यार्न ओव्हर करूया आणि या 4ही लूपमधून एकत्र धागा ओढून बाहेर काढूया. यावर आता 2 चैन करून घेऊया. इथे आपली एक फुलाची पाकळी तयार झाली आहे. आता पुढची पाकळी पाहूया. आता पुढच्या गॅपमध्ये आपल्याला पाकळी बनवायची आहे. तर 2 वेळेस यार्न ओव्हर करूया आणि त्याच लूपमधून धागा ओढून बाहेर घ्यायचा आहे. आता पुन्हा यार्न ओव्हर करून पहिल्या 2 लूपमधून पुन्हा यार्न ओव्हर करून दुसऱ्या 2 लूपमधून धागा ओढून बाहेर घ्यायचा आहे. असं आपल्याला अजून 3 वेळेस करून घ्यायचं आहे, म्हणजे टोटल 4 वेळेस अर्धा ट्रेबल क्रोशे करून घ्यायचा आहे. आणि बस, आता आपली दुसरी पाकळी तयार झाली आहे. याचप्रमाणे प्रत्येक गॅपमध्ये आपल्याला पाकळी बनवून घ्यायची आहे. राऊंड पूर्ण करूया, मग दाखवते. इथे आपण शेवटच्या पाकळीपर्यंत आलेलो आहोत. 2 चैन करून घेतले आहेत. आता या सुरुवातीच्या 4 चैनच्या सर्वात वरच्या चैनमध्ये स्लिप स्टिच करून राऊंड जोडून घेऊया. यावर पुन्हा एक चैन करून धागा ओढून कट करून घेऊया आणि ही गाठ आवळून घ्यायची आहे. इथे आपल्या दुसऱ्या राऊंडला टोटल 12 पाकळ्या झालेल्या आहेत. आता तिसरा राऊंड पाहूया. तर आता आपल्याला चौकोन बनवायचा आहे याचा. तर इथे आपण चौकोनाचे 4 कॉर्नर मार्क करून घेऊया. टोटल 12 पाकळ्या आहेत. तर पहिला कॉर्नर जिथून आपला राऊंड स्टार्ट होतो तिथे मार्क करूया. त्यानंतर पुढच्या 3 पाकळ्या सोडून दुसरा कॉर्नर मार्क करूया. तर याचप्रमाणे पुढच्या 3 पाकळ्या सोडून तिसरा कॉर्नर आणि त्याच्यात पुढच्या 3 पाकळ्या सोडून चौथा कॉर्नर मार्क करून घेऊया. मार्कर नसेल तर असा दुसऱ्या रंगाचा धागा लावला तरीही चालेल.
आता बॉर्डरसाठी जो धागा लावणार आहोत आपण, तो धागा इथे जोडून घ्यायचा आहे. मी हिरव्या रंगाचा धागा जोडणार आहे. पहिल्या कॉर्नरला धागा जोडून घेऊया. आता पहिल्या कॉर्नरमध्ये आपल्याला 3 ट्रेबल क्रोशे करून घ्यायचे आहेत. तर 4 चैन करून घेऊया. या 4 चैन हा एक ट्रेबल क्रोशे म्हणून मोजायचा आहे. आता या पुढच्या 2 पाकळ्यांच्या गॅपमध्ये आपल्याला 3 डबल क्रोशे करून घ्यायचे आहेत. आता या पुढच्या गॅपमध्येही 3 डबल क्रोशे करून घ्यायचे आहेत. आता दुसऱ्या कॉर्नर पर्यंत आलेलो आहोत. आता कॉर्नर मध्ये 3 ट्रेबल क्रोशे करून घेऊया. आता यानंतर 3 चैन करून घेऊया आणि पुन्हा त्याच लूप मध्ये 3 ट्रेबल क्रोशे करून घ्यायचे आहेत. आता पुढच्या पाकळीच्या गॅप मध्ये पुन्हा 3 डबल क्रोशे करून घेऊया. पुन्हा पुढच्या गॅप मध्ये 3 डबल क्रोशे करून घेऊया. आता पुढच्या कॉर्नर पर्यंत आलेलो आहोत आपण. पुन्हा कॉर्नर मध्ये 3 ट्रेबल क्रोशे, 3 चैन आणि 3 ट्रेबल क्रोशे करून घेऊया. तर याचप्रमाणे पूर्ण राऊंड करून घेऊया आणि शेवटच्या कॉर्नर पर्यंत येऊया. तर इथे शेवटच्या कॉर्नर पर्यंत आलेलो आहोत. आता पुन्हा 3 ट्रेबल क्रोशे करून घेऊया. यानंतर 3 चैन करून घेऊया आणि या सुरुवातीच्या 4 चैनच्या सर्वात वरच्या चैन मध्ये स्लिप स्टिच करून राऊंड जोडून घेऊया. आता यावर एक चैन करून धागा ओढून कट करून घेऊया. आता हे उरलेले धागे डार्निंग नीडलच्या मदतीने व्यवस्थित मागच्या बाजूला शिवून घेऊया, म्हणजे आपली फिनिशिंग ही होईल. आणि पहा किती सुंदर झालेला आहे आपला डेझीच्या फुलाचा ग्रॅनी स्क्वेअर पॅटर्न. तर याचाही उपयोग आपण बरेच प्रोजेक्ट बनवण्यासाठी करू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि क्वीन्स क्रोशेला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हॅपी क्रोशेटिंग.